नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत खूपच सुंदर आणि टेक्स्चर क्रोशे स्टिच, क्लस्टर बीन स्टिच. हा पॅटर्न बघायला जसा सुंदर आहे तसाच विणायलाही अतिशय सोपा आहे. चला तर उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्लिप स्टिच करून घेऊया. आता आपल्याला इथे साखळ्या करून घ्यायच्या आहेत. तर साखळी ही समसंख्या म्हणजेच 2च्या पटीत असायला पाहिजे. तर 1 2 1 2 पुन्हा 1 2. तर अशाच साखळ्या आपल्याला वाढवत जायच्या आहेत आणि हव्या तेवढ्या करून घेऊया. इथे मी 22 साखळ्या करून घेतल्या आहेत. आता दुसऱ्या साखळीपासून सुरुवात करायची आहे. तर दुसऱ्या साखळीमध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर एक चैन करून घेऊया आणि ही खालची एक साखळी सोडून द्यायची आहे आणि त्याच्या शेजारच्या साखळीत पुन्हा एक सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर पुन्हा एक चैन करायची आहे आणि खालची एक साखळी सोडून द्यायची आहे आणि त्याच्या शेजारच्या साखळीत एक सिंगल क्रोशे करायचा आहे. पुन्हा एक साखळी करूया. खालची एक साखळी सोडून द्यायची आहे आणि शेजारच्या साखळीत एक सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. याचप्रमाणे पूर्ण ओळ करून घेऊया. इथे मी पूर्ण ओळ करून घेतलेली आहे. आता मागच्या बाजूला येऊया. आता या पहिल्या चैनवर एक सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. आता या 2 लूपच्या मागच्या लूपमध्ये पुन्हा आणि इथेही एक सिंगल क्रोशे करायचा आहे. यानंतर या एक चैनच्या गॅपमध्ये क्लस्टर करायचा आहे. तर यार्न ओव्हर करूया आणि या पहिल्या लूपमध्ये धागा ओढून घेऊया आणि पुन्हा यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर काढूया. असं आपल्याला 3 वेळेस करून घ्यायचं आहे. नंतर पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे आणि त्याच लूपमध्ये हुक टाकून धागा ओढून घ्यायचा आहे. पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि पहिल्या 2 लूपमधून धागा ओढून घेऊया. पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे आणि त्याच लूपमध्ये हुक टाकून धागा ओढून घ्यायचा आहे. आता पुन्हा यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून धागा ओढून घ्यायचा आहे. यानंतर पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे आणि आता या सर्व लूपमधून एकसाथ धागा ओढून बाहेर घ्यायचा आहे आणि यावर एक चैन करूया म्हणजे आपला क्लस्टर लॉक होईल. तर इथे आपला पहिला क्लस्टर तयार झालेला आहे. यानंतर पुढच्या एक चैनच्या गॅपमध्ये क्लस्टर करून घेऊया. तर यार्न ओव्हर करूया आणि या लूपमधून धागा ओढून बाहेर घेऊया. आता पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे आणि त्याच लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. आता पुन्हा यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर काढूया. यानंतर पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे आणि त्याच लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे आणि पुन्हा यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून धागा ओढून घ्यायचा आहे. आता शेवटी पुन्हा यार्न ओव्हर करून या सगळ्या लूपमधून एकसाथ धागा ओढून बाहेर काढायचा आहे आणि यावर एक चैन करूया म्हणजे आपला क्लस्टर हा लॉक होऊन जाईल. याचप्रमाणे प्रत्येक एक चैनच्या गॅपमध्ये आपल्याला क्लस्टर करून घ्यायचा आहे. तर आपले क्लस्टर हे असे दिसणार आहेत. याचप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटचा क्लस्टर करून झालेला आहे. आता या पहिल्या चैनवर एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे
तर पहिली ओळ आपली अशी दिसणार आहे. आता पुढची ओळ पाहूया. मागच्या साईडला येऊया. आता या डबल क्रोशेच्या वरच्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. यानंतर एक चेन करून घेऊया. आता हा पूर्ण क्लस्टर सोडून द्यायचा आहे आणि या मधल्या 2 क्लस्टरच्या गॅपमध्ये आपल्याला विणत जायचं आहे. तर या मधल्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे करून घेऊया. यावर एक चेन करायची आहे आणि पुढच्या गॅपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करून घेऊया. आता यावर एक चेन करूया आणि याचप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटच्या क्लस्टर पर्यंत आलेलो आहोत. तर इथे न करता आता या पहिल्या डबल क्रोशे वरती इथे आपण एक सिंगल क्रोशे करून घेऊया. आता पुढची ओळ पाहूया. तर पहिल्या चेन मध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया आणि इथे सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. आता इथे 2 लूप तयार आहेत. तर मागच्या लूप मध्ये पुन्हा हुक टाकून धागा ओढून घेऊया आणि यावर अजून एक सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर प्रत्येक एक चेनच्या गॅप मध्ये क्लस्टर करून घ्यायचा आहे. शेवटी इथे आपल्याला एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. तर याच प्रकारे 2 ओळी रिपीट करून आपल्याला हवा तेवढा पॅटर्न आपण वाढवू शकतो. आणि पहा किती सुंदर टेक्स्चर तयार झालं आहे ते. आपल्या पॅटर्नला फिनिशिंगही अगदी व्यवस्थित आलेली आहे. एजेस म्हणजेच बाजूच्या कडाही एका सरळ रेषेत आलेल्या आहेत. तर या स्टिचचा उपयोग आपण ब्लँकेट्स, कुशन्स, शॉल आणि स्कार्फ बनवण्यासाठी करू शकतो. तर मंडळी, तुम्हाला हा पॅटर्न कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.